या सृष्टीत जे काही घडते ते प्रारब्ध, कर्म आणि ईश्वर कृपेनेच घडते. एकेकाळी मी घनदाट अरण्यात शांत समाधीत निमग्न होतो. देहावर वेळींनी वेढा घातला. माती साचली. मुंग्यांनी माझ्या देहावर वारूळ सुद्धा बांधले. एक दिवस एका लाकूड तोड्याची कुऱ्हाड त्या वारुळावर लागली. मी डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहून स्मित केले. माझ्या तेजामुळे त्या माणसाची भीती पळून गेली आणि त्याला माझ्या रूपाचे दर्शन झाले. भक्ताच्या मनात भीती नसावी. बाळा, नेहमी लक्षात ठेव, भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी, तुम्ही शरीर आहात का? मी शरीर नाही, मी चैतन्य आहे. मी भक्ताच्या विश्वासात आहे. परमेश्वराची इच्छा आहे. भक्त, तुझे प्रयत्न सफल होवोत. श्री स्वामी समर्थ. श्री श्री स्वामी समर्थ. हरी समर्थ.